नमस्कार मित्रांनो, मी नंदू पाटील, पहिला मराठी टेक क्रिएटर। आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुमचा मोबाईल असेल किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट असेल ते पावसाच्या पाण्यात भिजलं किंवा या ठिकाणी पाण्यात पडलं एखाद्या ठिकाणी तर तुम्ही घरच्या घरी त्याला दुरुस्त कशा पद्धतीने करू शकता। पण हो, तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल की तुम्ही तांदळाच्या त्याच्यामध्ये टाकून त्याला जे व्यवस्थित करू शकता आणि त्याच्या अगोदर काही टिप्स देखील ऐकले असतील। पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे याच्या व्यतिरिक्त त्या चुका ज्या आहेत तुम्ही करता आणि त्याच्यामुळे तुमचा मोबाईल जो आहे तो खराब होतो किंवा कोणतेही गॅजेट जे आहे ते खराब होतं। तर हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा आणि खूप इम्पॉर्टंट माहिती आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। एखाद्या वेळेस काय होतं की आपला मोबाईल पाण्यात पडतो किंवा पावसाच्या पाण्यात भिजतो। आता सध्या जे आहेत म्हणजे ॲक्च्युली हे माझ्यासोबत झालं आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की अरे याच्यावरती एक व्हिडिओ आपण बनवायला पाहिजे। सध्या पावसाळा देखील येतोय आणि पावसाच्या दिवसात अनेक वेळा चान्सेस असतात की आपला मोबाईल जो आहे तो पावसात भिजतोच। त्यामुळे ते घरीच व्यवस्थित करण्यासाठी तुम्हाला पहिली टिप्स मी या ठिकाणी देतो की पावसात किंवा पाण्यात जर का तुमचा मोबाईल पडला असेल तर सगळ्यात अगोदर जे काम करायचं ते म्हणजे त्याला बाहेर काढल्याच्या नंतर लगेच स्विच ऑफ करून टाकायचं कोणत्याही पद्धतीने। जर तुमचा छोटा मोबाईल असेल तर तुम्ही त्याची बॅटरी जी आहे ते काढून टाका। जर तुमचा अँड्रॉइड फोन असेल सध्या बॅटरी जी आहे ते निघत नाही, त्यामुळे तुम्हाला काय करायचं की लगेचच त्याला जे आहेत पॉवर ऑफ करून टाकायचं। सोबतच तुमच्या मोबाईलमधलं जर का सिम कार्ड निघत असेल, मेमरी कार्ड निघत असेल तर ते लगेच काढून ठेवायचे। त्याचा फायदा असा होतो की ते त्या ठिकाणी खराब होणार नाही। तुमच्या मेमरी कार्डमध्ये जर का काही डेटा असेल तर तो सुरक्षित त्याच्यामुळे राहू शकतो। त्यामुळे हे पहिलं काम करायचं। दुसरा पॉईंट मित्रांनो मी तुम्हाला आत्ता सांगतो तो म्हणजे काय, तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये आत गेलेलं जे पाणी आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे। मग या ठिकाणी तुमची जर का चार्जिंग पोर्ट असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्याला काढू शकता। वरच्या साईडने आपले जे आहेत येथे हेडफोन जॅक असते तेथून तुम्ही त्याला काढू शकता। यासोबतच तुम्ही कोरड्या कपड्याने पूर्णपणे त्याला पुसून घ्या। आणि एक चुकी या ठिकाणी करायची नाही, आपल्याकडे जे हेअर ड्रायर असतं, हेअर ड्रायरचा उपयोग अनेक जण करतात कशासाठी, तर त्याला लगेच सुकवण्यासाठी। तो करायचा नाही। आतमध्ये जे सॉकेट्स असतात खूप नाजूक असतात आणि त्याला जे आहे त्या ठिकाणी डाग दिलेले असतात। जर तुम्ही हाय प्रेशरने त्याच्यावरती जर का हेअर ड्रायर जर का यूज केला तर त्या ठिकाणी काय होईल, तुमचे आतले जे पार्ट आहे ते गरम होतील आणि ते खराब होण्याचा चान्स असतो। त्यामुळे तुम्ही नॅचरली थोडंफार त्याला ठेवू शकता, उन्हात वगैरे एक 10-15 मिनिटासाठी उन्हात ठेवू शकता। पण त्याच्यावरती डायरेक्टली हेवी प्रेशर देऊन जे आहेत तुम्ही त्याला हेअर ड्रायरने अजिबात सुकवू नका, त्याने देखील तुमचा मोबाईल जो आहे तो खराब होऊ शकतो। तिसरी जी गोष्ट आहे मित्रांनो, याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा मोबाईल तुम्ही ओपन केला, तुमच्या मोबाईलमधले तुम्ही जे आहेत सगळे काढून ठेवलं, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल जो आहे तो अजिबात घाई करायची नाही, ओपन करायची। आपल्या घरात असलेले साधे जे तांदूळ असतात त्याचा उपयोग आता आपण याच्यासाठी करायचा आहे। आणि तांदूळाच्या डब्यात आपल्या मोबाईलला नॉर्मल कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये त्याला टाकायचं आहे आणि तो जो मोबाईल आहे किंवा तो जो गॅजेट आहे कोणताही त्याला तांदूळाच्या डब्यात पूर्णपणे आतमध्ये टाकून द्यायचं किमान 12 तासासाठी। 12 तासाच्या अगोदर तुम्हाला अजिबात काढायचं नाही आहे। आपल्याकडे म्हणतात ना की ते अंगी घाई संकटात नाही, तसं करायचं नाही आहे। लगेच ओपन करून बघण्याचा अजिबात त्या ठिकाणी प्रयत्न करायचा नाही। त्याला 12 तासासाठी तुम्हाला तांदूळाच्या डब्यात आतमध्ये ठेवून द्यायचं आहे। आणि आतमध्ये ठेवून दिल्याच्या नंतर तांदूळ काय करतात, तांदूळ सगळ्यात जास्त मॉइश्चर जे आहे ते ओढून घेतात आणि त्यामुळे तुमचा मोबाईल जो आहे तो 12 तासानंतर जेव्हा तुम्ही बाहेर काढाल पूर्ण मॉइश्चर जे आहे त्याच्यामधलं निघलेलं असेल। त्याच्यानंतर तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो ओपन करा। 99% चान्सेस आहे की तुमचा मोबाईल जो आहे तो घरीच दुरुस्त होईल। पण जर तुम्ही या टिप्स केल्या नाही आणि मोबाईल ऑन करून बघितला किंवा तुमचा मोबाईल ऑन असेल तर ऑनच ठेवला तर त्याच्यानंतर जे आहे तुमचा मोबाईल जेव्हा खराब होईल त्याच्यानंतर तो मोबाईल तुम्ही जर का एखाद्या गॅलरीत नेलात, कुठेही नेलात व्यवस्थित करण्यासाठी तर तो होणार नाही, कारण त्याच्या मदरबोर्डवरचे सगळे पार्ट्स जे आहेत ते खराब झालेले असतात। आणि म्हणून या ज्या काही मी साध्या सिंपल टिप्स तुम्हाला सांगितल्या पण खूप इम्पॉर्टंट आहे। बरसात आता येते आहे, पावसाळ्याचे दिवस येणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हा प्रॉब्लेम कॉमनली येतो। त्यामुळे ही ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या त्या मोबाईल असेल किंवा तुमचे इतर गॅजेट्स असतील इलेक्ट्रॉनिक्स त्या सगळ्यांच्या बाबतीत लागू पडतात। पण फोन जो आहे फर्स्ट जे आहे तर फोन लगेच स्विच ऑफ करायचा, त्याच्यानंतर त्याला सुकवायचा प्रयत्न करायचा आणि थर्ड जी गोष्ट आहे त्याला तांदूळाच्या डब्यात 12 तासासाठी टाकून द्यायचं। या टिप्स तुम्ही यूज करा, नक्कीच तुमचा मोबाईल असेल किंवा इतर गॅजेट्स आहे जे 90% 99% जे आहेत ते तुमचे वाचतील आणि ते व्यवस्थित होतील घरच्या घरी। हा जे आहे कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा। अशाच इतर टिप्ससाठी जे आहेत आपल्या चॅनलला फॉलो करा। पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद।